काहीतरी भेटतं पण ना हे बघा हे असं काय हे बघा सगळं मातीचं पाणी आहे ना. बघा आता ओरडून ओरडून मला परत हे बघा आपली मसाला इडली छान अशी तयार झाली. चला सकाळी सकाळी राऊंड मारायला आज भरपूर वेळ आहे माझ्याकडे सकाळचा, त्याच्यामुळे निघाली मी आता. बाहेर न गेली, इथेच सुटलं आपल्या इथेच राऊंड मारूया. आणि समोर बघा अजून 7 पण नाही वाजलेत, ऊन आलेलं आहे सकाळी सकाळीच. पण हवेत खूप गारवा आहे, थंडी कशी असते तसा दिवस आहे. जरा म्हटलं फिरल्यावरती बरं वाटेल. आज ना रविवार आहे, कुणालची सुट्टी आहे, त्याच्यामुळे सर्व निवांत आहे. ते बघा कुणालचे बाबा तिकडे आहेत. सकाळी सकाळी फिरलं का जरा बरं वाटतं. आता कुणालचा क्लास असला ना का ह्या टायमाला खूप घाईघाई असते, बाहेर पडायला मिळत नाही. अजून सगळं आवरायचं बाकी आहे, काय नाही केलं आहे. म्हणजे सुट्टी असली ना तरी सकाळ मात्र आमची नेहमीप्रमाणेच झालेली आहे. आज मी उठलेली सकाळी 4:30 ना 4:15ला उठलेली. आणि कुणाल रोज 4:30ला उठतोच. आज त्याला रजा आहे तरी पण तो 4:30लाच उठलेला. मी 4:15ला उठली, जरा केसांना माझं तेल लावत होते ते लावलं. आणि मग कुणालची बाबा ओरडायला लागले, झोप कशाला एवढ्या लवकर उठलीस. मग पुन्हा झोपली 5 वाजता. आणि मग अशी उठली 6:15च्या दरम्यान काहीतरी. असं रविवार सोमवार असला ना की बरं वाटतं जरा. म्हणजे सगळं निवांत असतं ना, त्याच्यामुळे जरा चांगलं वाटतं. मग कामं काय तीच असतात नेहमीची, पण एवढंच की घाई गडबड नसते म्हणून जरा सावकाश सगळं करायचं असतं. कुणालची आंघोळ पण झाली, त्याचं शेड्यूल मात्र ठरलेलं आहे. आपला शेवगा बघूया जरासं. आता ऊन खूप लागतं ना, झाडं जरा ना लक्ष ठेवावं लागतं झाडांकडे, करपतात ना उन्हामुळे. चला आता काय नाश्ता बनवायचा, अजून झाडलोट बाकी आहे ती करून घेते. नाश्ता नंतरला बनवतात आरामात, पहिला आधी झाडलोट करूया. इकडे जाऊया आज. आणि मग आपली बाकीची काही ठरलेली कामं आहेत ती आहेत. अजून काही विचार नाही केला आहे काय बनवायचं काय नाही ते. आता नेहमीचा असा विचार असतो काय खायचं काय नाही. ह्यांचे बघा प्रयोग चालू झाले सकाळी सकाळी भोपळ्यावरती. आज पाणी पण भरायचं आहे. पाणी आता बघूया सकाळी लावायचं का संध्याकाळी, मग झाडांच्या गरजेनुसार. हे बघा कढीपत्ता आपला कसला मस्त झाला आहे बघा, भारी झाला एकदम. त्याचा वरचा देठ आहे ना तोडला होता, त्याच्यामुळे मस्त झालं आहे आता. म्हणजे आता काय चिंता नाही याची. पपई पण चांगला झाला ना आपला. आता प्रयोग दाखवते तुम्हाला. आता कुणालच्या बाबांनी ना फूल घेतलेलं आहे, हे बघा. ते कुठलं आहे पण हे परागकणाचं ना. आणि ते खाली बघा ते ना फूल आहे ना, त्याच्या मागे ना फळ आहे. नर फळ आहे ते. फळ याच्यात फळ नसतं आणि याच्यात फळ असतं. ते मधला जो भाग आहे ना ते परागकण त्याला हे करणार, चिपकतात ना परागकण एकमेकांमध्ये घासल्यानंतर. आणि बांधून ठेवायचं का असंच ठेवायचं? ठेवायचं ते आपोआप होतं. म्हणजे ते होणार असेल ना ते त्या फुलाच्या मागे ना फळ आहे ते वाढतं, मग आपल्याला माहिती पडतं. वेलींचं भरपूर लक्ष ठेवावं लागतं. हे नर मादी ती फुलपाखरं भरपूर आली, फळं भरपूर आली ना, हां पुढं बिलं मग काय टेन्शन नाही. एकाद दोन आले की प्रॉब्लेम होतो. त्याच्यासाठी फुलांची झाडं हवी, आजूबाजूला फुलांची झाडं भरपूर असतील ना मग ते होतं पटापट असं. म्हणून आम्ही आता ही झेंडूचे वगैरे टाकलेत ना जिकडे तिकडे, ह्याच्यासाठी टाकून ठेवलेले आहेत.
हे असं उपयोगी पडतं वेलींसाठी हा खास असं असं काहीतरी भेटतं पण ना, हे बघा हे असं काहीतरी हे पण प्रयोग करूनच झालेलं आहे ना. थोडा हा त्याच्यापेक्षा जास्त पटपट लांब झाला रे. कुठला हा वाला ओला का झाला तो दवाने ओला दवान नाही, इथून पाणी टाकतो ना झाडानं हां. त्याच्यामुळे हा लांब होत चाललाय. हो दे चला अजून किती जातील 15-20 दिवस व्हायला. महिना जाईल, महिन्याने अशा पूर्ण. पद्धतीने करायचं. फळं धरत नसतील तर वेल आपले वाढतच चालले नुसते. मस्त झाली वेल हा. किती वाढले बघ. काल खत पाणी हा बघा हा दुसरा वाला तुम्हाला दाखवते. हा गोल आहे तो लांबडा आहे. एकदम फुल आहे बघ. त्याला काही करू नको, त्याला हे करून ठेवा. ही फळवाली फुलं मोठी येतात वाटतं ना. फुलं बघ किती मोठी आहेत ती फळवाली. ही फुलं चांगली फुलल्यानंतरच करायचं असतं. पक्ष्याने खायला किती किडे खायला लागले ना, ती फळं बाद होतात, बारीक येतात. आणि आता फळं मोठी यायला ही आपली दारची भाजी बघा परत आले त्याला. एकदा करून झाली भाजी, ही मस्त झाली होती भाजी, एकदम टेस्टी. आता ही परत काढून आपल्याला होईल. बियाणे पण आलंय बघा. पाणी घालायचं आहे ना, झाडांना घालायचं ना पाणी. चला पाणी पण भरायचंय. पाणी थोडे. मिरच्या पण लाल झाल्या त्या काढते, सुकवायला होतील. हा तेच ना. ओ जॅक फुले जॅक आपल्या आलेला आहे सकाळी सकाळी भेटायला. काय हवंय खायला हवं त्याला, पण अजून चपातीमध्ये काही झाली नाही रे. देणार तुला. जा तिथं बस, जा तिथं बस जा. त्याला आता दही आणि साखर होतं ना ते घातलं, देवाजवळ नैवेद्य ठेवलं ते. पण त्याला अजून काहीतरी हवंय. जा चल बस तिथे, जा बस जा बस जा जा बस इकडे इकडे जा. मग चपाती झाल्यावर तुला देते मी. ये इकडे आज चपाती आणि भाजी करतोय नाश्त्याला. बस, बस इथे खाली बस. या भूकलेला का बिचारा येतो. बस खाली बस. शेट बस खाली बस. रॉनी नाही आला अजून. त्याला बांधून ठेवला आहे, त्याला सोडला नाही. इथे आमच्या आज चिरंजीव पूजा करतायत. कुणाल चिरंजीव आमचे पूजा करायला लागलेच. फुलं दाखव काय काय काढलीस. भरपूर फुलं काढली आज. झेंडूची नाही घेतलीस. गोंडा करा पूजा करा. तर नाश्ता बघा काय बनवलं मी आज. भाजी केली भोपळ्याची, सुकी मच्छी टाकून जवळा टाकलाय, आणि चपाती. ही वरची चपाती माझी आहे सुकीवाली. रविवार आहे ना आज म्हणून. चला घ्या. हा बघा काय करतोय, कैरी कापतोय. चला आता चला खायला घ्या. मला वाढून देणार काय आज. बघा आज वाढायचं काम. कामाची म्हटलं लिस्ट काय आज. कामाचं काय, काहीतरी करायचं. काहीतरी करायचं नाही ते बघायला पाहिजे काय करून. ते रानात जायला पाहिजे. लाकडं आता कुणाला आहे घरात हात. ऐकलं का, ते एक काम मोठं आपलं होऊन. चला नाश्ता तर करा अजून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. गडबड चालू आहे मागे आमच्या, आवाज बघा होत असेल ते बघा. ती टाकी ना आता रिकामी केली पाण्याची. म्हणजे पाणी आज भरायचं आहे, पण म्हटलं पूर्ण रिकामी झालेलं आहे तर म्हटलं साफ करूया टाकी. म्हणून सर्व पाणी आता काढून घेतलं आणि आता ते साफ करतात कुणालचे बाबा आणि कुणाल. ते बघा पाईप टाकला आतमध्ये. तर पाण्याचा गाळ असतो ना तो खाली जाऊन बसतो तळाला. त्याच्यामुळे मला वाटतं किती महिने झाले असतील ना टाकी बसूनही. 2-3 महिने झाले. हां टाकी बसवल्यापासून आम्ही साफ नाही केलेली आहे. म्हटलं साफ करूया. तो ड्रम जो आहे ब्ल्यूवाला तो साफ होतो, पण या टाक्या बसवलं ना की साफ करायचं जरा हे वाटतं, थोडं घाण वाटतं ना. मग त्याच्यामुळे आज मला रिकामी झालं तर साफ करा. कुणाल पण आहे जोडीला, त्याच्यामुळे चाललं आहे सर्व. कसं काढणार पण तो पाईप. थांबा तुम्हाला दाखवते मी. तर चांगला पण त्यात जाऊ दे पाळल्या बिण्यामध्ये. त्या ड्रमच्या आतमध्ये म्हणजेच टाकीच्या आतमध्ये पाईप टाकला आहे एक छोटावाला तुकडा.
ते आता पाणी ना खेचून घेणार तोंडाने आणि मग पाणी निघून झालं का मग काही डस्टर घेतला का पुसायचा. बापरे चटके बसली पायाला. तो काय डस्टर घेतला काय मग बांबू घेतलाय काय. घाण माहिती पडेल आता किती जमा झालेली आहे ती. घाण म्हणजे गाळ असतो ना मातीचा तो. आपल्याला कसं डोळ्याने बघितलं ना का आपल्याला पण जरा मग हे वाटतं. त्याच्यामुळे म्हटलं साफ केलं तर बरं आहे. चालू आहेत प्रयत्न चालू आहेत बाहेर टाकी साफ करण्याचे. तोपर्यंत मी माझं किचन आवरून घेतलं. नाश्त्याचे वगैरे भांडे होते ना ते सर्व घासून घेतली. चालू आहे सकाळपासून काय काय चालू आहे. आज घरातलं काम की नाही थोडंसं जास्त आहे. म्हणजे मला कपाट पण आवरायचं आहे. कपाटातले कपडे सर्व वेड्यावाकडे झालेले आहेत. म्हणजे माझे गुढीपाडव्याच्या दिवशी ना एक वस्तू मला मिळत नव्हती साडी नेसताना. त्याच्यामुळे जरा वर खाली झालं सगळं. तर सगळं मला ते आवरायचं आहे. आणि काही काही ड्रेस आहेत ना ते पण मला असे घालून बघायचे आहेत. जे फिट्ट असतील ना ते साईडला करायचे आहेत. आता हा बघा हा ड्रेस मी आज काढलाय ना समोर दिसला तर घातला. म्हटलं बघूया म्हटलं फिटिंग वगैरे आहे का. पण थोडंसं ना मला असं फिट्ट वाटतंय. आणि असे फिट्ट कपडे ना मला जास्त असे आवडत नाहीत. मग गुदमरल्यासारखं होतंय. थोडंसं जरा हाताला असं फिट्ट वाटतं. त्याच्यामुळे बघते थोड्या वेळाने तर काढून टाकते. पण घालून बघितला पहिल्यांदाच घातलाय बघा हा ड्रेस. त्याच्यामुळे थोडंसं जरा वेगळं वाटतं आज मला. तर चला पटापट हे आवरून घेते. त्यांच्यासोबत टाकीचं काम होतंय. नंतर बघूया काय कपाटाचं कसं होतंय का आज का उद्यावरती जाते ते. टाईम जसा मिळेल त्याप्रमाणे हे सगळं काम आज मॅनेज करायचं आहे. पण घरातलं आज भरपूर आहे. बाहेरच्यापेक्षा घरातलं जास्त आहे. बघा किचन आता अर्ध ठेवून आली बाहेर. हा कामावर होते. पाणी बघाले काढलं काय आयडिया केली. काठीला बघा आता बालदी बांधले आणि आता पाणी काढतात आतमधलं. पायपान नव्हतं वाटतं निघत. पायपाने सगळं निघालं असतं. जाऊ दे चला. कुठे पाणी खराब. हे बघा सगळं मातीचं पाणी आहे ना. बरं झालं का टाकी साफ केली ते. हे सगळं झाडांना घालायला होईल ना. हे सगळ्या टाक्यांमध्ये राहतं गाळ. आपलं तसं नाही. सगळ्या टाक्यांमध्ये आपण कुठली पण टाकी तू अशी ठेवलीस ना पाण्याची. पियाचं पाणी बीएमसीच्या पाणी आहे ना म्युन्सिपालिटी आपण तिकडे टाकी साफ केलेली माहिती आहे ना. हा मुंबईमध्ये असताना म्हाडाची आपण केलं होतं. हो पिवळा थर असा. तेव्हा पण आम्ही ती रेंटवर राहायचो ना मुंबईमध्ये. तेव्हा अशी ती बघा बैठी असते ती टाकी जमिनीच्या आतमध्ये. ती पण आम्ही साफ करून टाकली कारण ते बघून ना आम्हाला घाण वाटायची. कुणालचे बाबा खाली उतरले होते हे आतमध्ये साफ करायला आणि चांगलं असं क्लीन करून घेतलेले. त्याच्यामुळे त्यांना वाटलं करूया आज रिकामी झाले तर. आपल्या मनात राहतं ना असं घाण बघितली का जमत नाही ते. ती वरची पण बघूया का. नाही जमणार ना वरची जमेल करायला. आधी नाही आता नवीनच लावले. हां आणि एकदमच नको परत भारी पडेल ना. झाडांना टाक बाळा. आंब्याने टाक आंब्याच्या झाडाला. नारळ हळूहळू जा सावकाश. नारळ किती बाळल्या आहे तरी मग अजून. एक अर्धी बालडी. मग डस्टर आणून द्या त्याने पुसून काढला का होईल पटापट. हां मग मी आतमध्ये करते माझं काम. चला करा तुम्ही. बघा आता ओरडून मला परत बोलून घेतलं. मी जरा एडिटिंग करत होती. झाली क्लीन झाली. भरपूर वेळ गेला ना. खूप वेळ झाला. जवळजवळ 1-1.5 तास झाला साफ करतात ते. आणि एवढं ऊन पण लागतं. चटके बसत आहेत चांगलेच. एकदम सफेद झाली आतमध्ये. म्हणजे आता वर चढून मी व्हिडिओ काढू काय. थांबा मी कुणालच्या बाबांकडे देते. आता एवढे बोलतात तर त्यांची इच्छा पण पूर्ण होऊ दे. तुम्ही पण सर्वांनी बघा. हा बघ तशी टाकी साफ क्लीन झाली एकदम. नको क्लीन झाली तर एकदम क्लीन आणि एकदम स्वच्छ झाली आहे टाकी. मग काय आता दमलात ना. मग आता काय हवंय मग. तू देशील ते पाणी दे सरबत नाही तर काहीतरी खायला येते. नाश्ता करून झालाय. पण सध्या घरामध्ये पन्ह कैरीचं आणि खरवस आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे त्यांना ट्रीट म्हणून त्यांना या 2 वस्तू दिल्या जातील. त्यांना जे हवं ते. अगोदर पहिला पाणी देते पियायला. एकदम छान झाली. आता ही आपली बघा वरची टाकी आहे ना. ही पण आता बघूया वेळ काढून आहे ना साफ करायचे. हा जो ओव्हन आहे ना तुम्ही आता बघितलात तो
तर एक बटन ना खराब झालं आहे, तो पण रिपेअर करायचा आहे. आता बघूया कधी मुहूर्त येतोय तो रिपेअर करायचा. पाणी हवंय ना, ऊन बघा मागे कसं ते बारीत दिसतंय बघा कसं. चला ह्यांना जरा ना काहीतरी देते बनवून. संध्याकाळची वेळ मैत्रिणीनो आणि आता मी नाश्ता बनवायला घेतलाय. कुणालच्या बाबांना आता भूक लागली असेल. कारण सांगते तुम्हाला, सकाळी आम्ही नाश्ता केला उशिरा झाला होता, म्हणजे 10च्या दरम्यान आम्ही नाश्ता केला. रोज लवकर करायची सवय असल्यामुळे आज सुट्टी होती ना कुणाला, त्याच्यामुळे लेट झालं. त्याच्यामुळे दुपारी मग कुणालचे बाबा आणि आम्ही जेवलो नाही, कुणाल फक्त जेवला. तर आत्ता त्यांना भूक लागली असणार एवढं मला माहीत आहे. त्याच्यामुळे आता मी नाश्ता बनवायला घेतला आहे. तर नाश्त्यामध्ये मी आता मसाला इडली असते ना ती बनवते. तर इडलीचं पीठ आहे ना, काल मी तयार केलं होतं घरीच. तर कधी पण मी ना एक्स्ट्रा असे बनवून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा 1-2 दिवसानंतर आपल्याला वापरता येतं, काय पण असं करायचं झालं तर झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी. सगळ्यात आधी इडली ना बनवून घेते. खूप मस्त लागते ही रेसिपी. त्याच्यामुळेच मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावी. कदाचित आपल्या काही मैत्रिणींना माहिती पण असेल, पण ज्यांना कोणाला नसेल माहिती त्यांना उपयोगी पडेल, म्हणून मग मी ही रेसिपी तुमच्याशी झटपट शेअर करते. तर आपल्याला मसाला इडलीसाठी लागणार आहे कांद्याची पात. म्हणून मी चालले कांद्याची पात आणायला. आणि आमच्याकडे पाणी भरायचं काम चालू आहे, म्हणजे झालं आहे बहुतेक भरून, थोडंसंच बाकी आहे. कुणालच्या बाबा झाडांना पाणी घालतात. कुणाल गेलं आहे आपल्या मोटरच्या इथे. तर ती बघा तिथे आपली कांद्याची पात आहे तयार झालेली. पटकन काढून घेऊया, म्हणजेच कापून घेऊया. ही बघा. हां तर साहित्य तुम्हाला बघा दाखवते. इथे घेतलं आहे कोबी, सिमला मिरची, कांद्याची पात, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा आणि एक मिरची पण घेतलेली आहे. आणि ही बघा ही इडली. आता ही मी ताजी इडली बनवली म्हणून ठीक आहे, पण ताजीच पाहिजे असं काही गरजेचं नाही. शिळी जरी असली ना, म्हणजे सकाळी बनवली असेल तर संध्याकाळी ती पण आपण घेऊ शकतो, किंवा आदल्या दिवशीची असेल तरी पण छान बनते. आणि इडली बघा कशी सॉफ्ट एकदम, जाळी पडली बघा आतमध्ये. तेल आले गरम व्हायला. यात मी टाकते उडदाची डाळ, थोडीशी टाकायची जरा चव चांगली येते. राई, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता. चांगलं जरा लाल करून घ्यायचा कांदा. कांदा लाल झाला ना की थोडा तिखट मसाला, आपल्या चवीप्रमाणे किती तिखट हवे त्याप्रमाणे, जरा कलर पण चांगला येतो ना. आता हा टोमॅटो टाकूया आपण. आणि सगळ्या भाज्या ज्या आपल्याकडे असतील ना त्या सगळ्या भाज्या घ्यायच्या, चांगल्या आता परतून घेऊया. जरा फास्ट गॅसवरती परतायचा. आता हळद, नंतरला थोडीशी साखर, एक लहान अर्धा चमचा टाकलात ना तरी पण चालेल. आता आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकूया. सगळं परतून झाल्यानंतर आता आपण ही इडली आहे ना ती टाकूया. आणि व्यवस्थित सगळी परतून घ्यायची, म्हणजे जो मसाला आहे तो सगळं आपल्या इडलीला लागायला पाहिजे. चांगलं असं ना परतून घेते. 1-2 मिनटं लागतील परतायला. 2 मिनटं चांगलं असं परतून झाल्यानंतर आपली मसाला इडली बघा तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही काढूया. तर ही बघा आपली मसाला इडली छान अशी तयार झाली. तुम्हाला जर का हवा असेल ना तर वरती तुम्ही थोडासा चाट मसाला किंवा ते चीज वगैरे बघा असतं ते पण तुम्ही टाकून ना खाऊ शकता, पण अशी पण खूप छान लागते. तर चला मैत्रिणींनो, आता व्हिडिओ संपवायची वेळ आली. रेसिपी तुमची शेअर केल्या ना तर मला कसं वाटलं ते सांगा मला कमेंट करून. खूप छान झालं होतं, आवडलं. कुणालच्या खूप आवडलं. आता ते कुठे गायब झाले मला पण माहीत नाही आहे. मी आता शोधत होती पण कुठे गेले काहीच पत्ता नाही. फोन लावला तर फोन घरामध्ये आहे पडलेला. मला वाटतं बहुतेक साहिलकडे वगैरे गेले असतील. तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.